शंका जर मनमा घुशी गई, एक माणूस रस्ता तरी चाल राहता चालता चालता पाय बरे घ्या पुशीन पुढे निघी जायला पाहिजे ना. पण हाव कसा ना होईन हान काय होईल. अरे पुसली पुढे शिलगत नाही कसा टेन्शन लिरा ना एवढं. पर शंका हाव कसा ना होईन, नेमका गाय ना होईन, बकरी ना होईन, म्हैस ना होईन का मग प्लाशी हो. शंका माणसाला खाली उतरवते. आता पाय पुशी द्यायला पाहिजे, आई कसा ना होईन, हात मा लिहिली ना, हात न कथा नाक लगून लई होणार. शंका सांगतो बरं, नाक लगून लई होणार, पुशीन निघ जावं नव्हतं बरं, नाक लगून लई होणार. मग त्याचं म्हणणं आहे गाय म्हैस नाही रे भाऊ, हा आपलाच पराक्रम आपले नडेशे. मग आता दवासाठी गाऊन जोडे नाला वैरांता नाला मग द्वेषने तटे निपट करी चेटाल पाहिजे नाही का. पण ते धोता त्यांनी जरासं तोंडमा पाणी लिहिलं, नेमका तोंडमा तो भात ना कमी घ्या त्यानं, भात ना कण भात तोंड घर ना होईन. हाव त्या पाणी मला चालत चालत घ्या हो. आणि नेमकी एक बाई भांडा कशी राहिली दडे, भांडा घसणारी बाई जवळ घ्या म्हणे, मावशी भांडा तू कशी राहिने, बात ना कण आबो म्हणे, बात ना बोगन होतं ते कशी राहीन थोडे भांडा माहिती तुन घर न म्हणे. हा भाऊ तू कोणशे म्हणे, भाऊ मी गावनी मागीनशे म्हणे. आणि म्हणे मग आव भात मला काय माहित भाऊ, बट गाव मागीन का कोण करण्याचे काय असे म्हणे. हा को शंका हाव भात कोण करणार होईल. मग हाव म्हणे तोंड मागी जायचे आता आपले हो पवित्र जर बनवीन ते गंगा स्नान करणं पडीन. हाव आता तेवढा टाइमले गंगा स्नानले निघणार दुपारना बरे पायी पायीच. आता गंगा स्नान करण्यासाठी निघाला, पण नेमकं त्याला पाण्याची तहान लागली. आणि एक मावशी कुटियामध्ये दादर पेरलेली, दादरवरच्या त्या चिमण्या उडवत होती. हा भाऊ घ्या म्हणे, काकू मला पाणी भेटेन का म्हणे पेवाले. म्हणे भाऊ तू कोट चालना म्हणे, गंगा स्नान करासाठी जाय राहिनो म्हणे. मग म्हणे काय पाहिजे म्हणे, पाणी. म्हणे भाऊ मी एकच बाटली भरलंयस, मी दुपार लागून चिडा उडावस, हा एवढी बाटली ना पाणी मला दुपार लागून भरपूर होईल, आता ते चालूच पाणी पिणू बाटली खाली करी मी आता घर जाय राहिनो म्हणे. म्हणे मावशी माडे पाणी भाऊ 2-2 कोस लागून पाणी भेटावणे म्हणे, मी ते तहान लागेल हो पाणी एवढी तीस लागेल शे, मी ते मरीच असू म्हणे. भाऊ मरू नको म्हणा, पण एक पर्यायशी म्हणे काय म्हणा, पण सोपारीन खडा शेव तोंडमा टाकले तून तोंडले ओलावर राहीन म्हणे. सोपारीन खडा टाकले ना 15 मिनिटं गप्पा मारत आणि ती आजीला विचारा लागणार म्हणे, आजी 15 मिनिटं वेळ घ्यात म्हणे, सोपारीन खडा फुटत नाही म्हणे. येडा 6 महिने जायन फोड राहिनो म्हणे, अजून मागाय फुट नाही तू काय चालतो.